देशातील नंबर वन शहरामध्ये गुंतवणूक करायची आहे? नंबर वन गुणवत्तेचं घर, रो हाऊस, ऑफिस, दुकान गाळा शोधताय? मग डोळे झाकून तुमच्यासाठी नंबर एकचा पर्याय आहे, नंबर वन लोकेशन्स, नंबर वन क्वालिटी। त्यामुळे श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप बनला आहे गुंतवणुकीचा नंबर वन पर्याय। सांगलीमध्येही मल्टीब्रँड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल बुकिंग सुरू। पारेतील रस्ते कामामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रिचार्ज, काँग्रेसचे राजेंद्र शेळके पुन्हा सक्रिय, ग्रामस्थांच्या मागणीला यश। वैभव पाटील आणि संदीप मुळीक यांनी ग्रामस्थांची मागणी केली पूर्ण। पारेघोटी रस्त्यावर असलेल्या कॅनलवरील उजव्या बाजूकडे जाणारा रस्ता खराब झाल्याने तो दुरुस्त करण्यात यावा अशी पारेगावच्या ग्रामस्थांची अनेक दिवसांपासून मागणी होती। या रस्त्याची दुर्दशा झाल्याने शेतकरी त्रस्त होते, त्यामुळे येथील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट वैभव पाटील आणि ॲडव्होकेट संदीप मुळीक यांच्याकडे सदर रस्त्याच्या दुरुस्तीबाबत विनंती केली। त्यावर शेतकऱ्यांनी अडचण लक्षात घेऊन पाटील आणि मुळीक यांनी या रस्त्याचे मुरुमीकरण पूर्ण केले। या निमित्ताने ग्रामस्थांनी त्यांचे आभार व्यक्त केले। या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस राजेंद्र शेळके यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते। यावेळी बोलताना ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, पारेगावातील या सर्व शेतकऱ्यांचं या निमित्ताने मी धन्यवाद व्यक्त करतो की एक चांगलं काम करायची संधी या निमित्ताने त्यांनी मला आणि आदरणीय ॲडव्होकेट संदीप भैया मुळीक यांना दिली। खरं पाहिलं तर ह्या रस्त्याचा प्रश्न तसा कायमस्वरूपी सोडवण्याच्या निमित्तानं आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून असेल, आदरणीय मुळीक बापूंच्या माध्यमातून असेल, आम्ही सोडवायचा प्रयत्न करणार आहोत। तरी परंतु आत्ता ह्या ऊस तोडणीनंतर ऊस वाहतुकीच्या दृष्टिकोनातून हा रस्ता येणं जाण्यासाठी सुकर होईल या दृष्टिकोनात थोडे मुरुमीकरण करण्याचं काम या निमित्ताने आम्ही केलं। मग आपल्या लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट असेल आणि श्रेयस उद्योग समूहाच्या वतीनं आम्ही संयुक्तिक पद्धतीने हा रस्ता थोडा मुरुमीकरण करून देण्याचा प्रयत्न केला। सर्व शेतकऱ्यांची या निमित्तानं थोडीफार तर सोय या वर्षी का होईना होईल अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो। राजकारणात काम करत असताना सगळीच कामं हे शासनाच्या माध्यमातूनच व्हावीत असं काय अपेक्षित नसतं। काही वेळी थोडं पुढं होऊन काही गोष्टी आपण या निमित्तानं करायच्या असतात, ते करण्यामध्ये आम्हाला थोडंसं यश या निमित्तानं प्राप्त झालं। भविष्यकाळामध्ये या परिसरातील अनेक विकास कामाला न्याय देण्यामध्ये आम्ही सर्वजण एकत्रितपणे प्रयत्न करू। सत्ता असताना आणि सत्ता नसताना सुद्धा आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट असेल आणि ती शेतकरी किंवा नागरिकांच्या हिताची असेल ती करण्यामध्ये कधीही आम्ही लोक मागं बघत नाही, मागं पुढं कधीही आम्ही त्यामध्ये होत नाही। तर या दृष्टिकोनातून भविष्य काळामध्ये अशा आणखीन काही गोष्टी असतील तर या निमित्तानं तुम्ही सुचवावात, त्या गोष्टीला न्याय देण्यामध्ये आम्ही या निमित्ताने यशस्वी। दादा पारे इथे आपला गट थोडासा राजकीय दृष्ट्या थोडासा पिछाडीवर राहतोय, इथल्या गटाला तुम्ही कशा पद्धतीने ताकद देणार तुम्ही? आता तो विषय नाही, तरी पण राजकारणामध्ये काम करत असताना अनेक वेळा असं होतं की काही राजकीय स्थित्यंतरामध्ये अनेक वेळा आपल्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते या त्या निमित्तानं मागं पुढं होत राहतात, परंतु आपण सातत्यानं त्यांच्या संपर्कात राहिलं, त्यांना विश्वास दिला, त्यांना आपण केलेल्या काम त्यांना जर पटलं तर नक्की परत ते लोक आपल्यावर येतात। मधल्या काळामध्ये 14 ते आत्तापर्यंतच्या काळामध्ये थोडं तालुक्यातली सत्ता या निमित्तानं विधानसभेची लोकप्रतिनिधींची सत्ता आपल्याबरोबर नसल्यामुळं काय ग्रामीण भागामध्ये काम करताना मागं पुढं झालं असेल, त्यामुळं थोडंसं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नैराश्यजन्य वातावरण या निमित्तानं होतं। परंतु गेल्या 2-3 वर्षामध्ये आदरणीय बापू असतील, आम्ही असतील, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये कार्यकर्त्यांच्या मनामध्ये पुन्हा एकदा आत्मविश्वास पुल्लित करण्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण कार्यरत आहोत, आम्ही संपर्कात आहोत आणि मला खात्री आहे की मागचं जे नैराश्याचं वातावरण या निमित्तानं जाईल आणि पुन्हा एकदा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या ग्रामीण भागामध्ये खानापूर तालुक्यातल्या पुन्हा एकदा आपला गट सक्षम आहे। सध्या पारे येथे बाबर गटाची सत्ता आहे, पण खराब झालेल्या पारेतील रस्त्याची दखल पाटील आणि मुळीक यांनी घेतल्याने येथील माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचा गट रिचार्ज झाल्याचं बोललं जात आहे। तर पारे येथील काँग्रेसचे राजेंद्र शेळकेही या निमित्ताने पुन्हा राजकारणात सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे। विश्वासाची व गुणवत्तेची परंपरा जोपासणारे दर्जेदार अद्यावत आणि भरपूर व्हरायटीज असलेल्या टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स। आमच्याकडे कडप्पा ग्रेनाइट, मार्बोनेट, स्पार्टेक्स,
ग्ले स्टाइल्स सर्व स्टाइल्स मध्ये उपलब्ध आहेत। तसेच सॅनिटरी वेअर, सिनेटेक्स टाकी, प्लंबिंग मटेरियल, पीव्हीसी, मयूर बंब, सीपी फिटिंग, पेविंग ब्लॉक, मयूर वॉटर टँक, स्टील, सिमेंटचे होलसेल व रिटेल विक्रेते। तुमच्या घराला सुंदर व परिपूर्ण करण्यासाठी आजच संपर्क करा। प्रत्येक घराशी व घरातल्या प्रत्येकाशी नातं जोडणारं टाईल्सचे भव्य दालन मयूर टाईल्स। आमचा पत्ता कराड रोड विटा